नुकत्याच पडून गेलेल्या पावसामध्ये टप टप आवाज करणारे त्याची पावलं स्मशानातून बाहेर येत होते. स्मशानाच्या बाहेरच्या बाजूला येऊन तो उभा राहिला आणि एखाद्या सवारीची वाट पाहू लागला. एवढ्यात त्याला दुरून 2 लुकलुकणारे दिवे दिसले आणि एक कार त्याच्याच दिशेने येत असलेली त्याला जाणवली. कारमध्ये एक 26-27 वर्षाचा तरुण कारच्या स्टिरिओवर इंग्रजी गाण्यांचा आस्वाद घेत होता. कार त्याच्याजवळ येऊन थांबली. कारच्या खिडकीतून बाहेर तोंड काढत त्या तरुणाने विचारले, लिफ्ट हवी आहे का? त्यावर ह्याने होकारार्थी मान डोलावली. कुठे जायचंय? इथेच, थोडं पुढे. ठीक आहे, चालेल, या बसा, असे म्हणून त्या तरुणाने कारचा दरवाजा उघडा करून दिला. तो निमूटपणे कारमध्ये त्या तरुणाच्या बाजूला येऊन बसला. कारमध्ये येताच अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक दोघांनाही जाणवली आणि कमालीचा गारवा अचानकच वातावरणात पसरला आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. तुम्ही तिथे काय करत होतात? त्या तरुणाने विचारले. तिथे कुठे? तिथे त्या स्मशानाच्या बाहेर. मी गाडीची वाट पाहत होतो. नाही, ते ठीक आहे, पण तसं तिथे काय करायला गेला होतात, ते पण एवढ्या रात्री? मी तिथेच असतो दिवसभर. म्हणजे? अहो, मी दिवसभर तिथेच असतो. तुमच्याकडे पाहून तुम्ही एखादे स्मशानाचे केअरटेकर वगैरे तर वाटत नाही. मग तिथे काय करत होतात? तुम्हाला समजलं नाही. मी तिथे असतो म्हणजे मी तिथे राहतो. त्यावर त्या तरुणाला वाटले की तिथे जवळपास एखादं घर किंवा काही असेल, किंवा त्या स्मशानाच्या मागच्या बाजूला एखादी वस्ती असेल, तिथे हा इसम राहत असेल. त्यामुळे त्याने त्या विषयाकडे दुर्लक्ष केलं आणि तो गाडी चालवू लागला. तेवढ्यात कारच्या स्टिरिओवर एक गाणे लागते आणि ते गाणे ऐकून तो व्यक्ती मंत्रमुग्ध होऊन जातो आणि त्या तरुणाला म्हणतो, गाणं फार सुंदर आहे. हो, सुंदर तर आहे. मी आणि माझी बायको हे गाणं नेहमी ऐकायचो. ऐकायचो म्हणजे? आता नाही ऐकत? नाही. का? म्हणजे काही प्रॉब्लेम? डिवोर्स वगैरे झाला आहे का? नाही, मृत्यू. हो, आय एम सॉरी. कधी झाले आणि काय झालं होतं त्यांना? त्यांना? कोणाला? तुमच्या बायकोला? तुम्हीच तर म्हणाले आत्ता की त्यांचा मृत्यू झाला आहे. हे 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 तिला कशाला मारतोयस? मृत्यू माझा झाला आहे, तिचा नाही. त्यावर पुढील 2 सेकंद कारमध्ये शांतता पसरते आणि तो तरुण अचानकच हसायला लागतो. काय काय म्हणालात तुम्ही? तुमचा मृत्यू झालाय? तुला माझ्या मृत्यूचं हसू येत आहे का? नाही नाही, तसं नाही, पण पहिल्यांदाच कोणत्या तरी भूतासोबत प्रवास करतोय ना, त्यामुळे. नमस्कार भूतजी, माझं नाव अमर आहे. तुमचं काय नाव आहे? माझं नाव राघव आहे. अच्छा, म्हणजे कैलासवासी राघव, राईट? त्यावर तो इसमसुद्धा थोडा विचित्रपणे हसायला लागतो. तर राघव, तुम्ही कुठे चाललात नेमकं? इकडे? शहराकडे. अच्छा, शहराकडे. आणि काय करता तिकडे जाऊन? काय नाही, तुमच्यासारखंच आपल्या मित्रांना भेटतो, गप्पा गोष्टी करतो. अच्छा, मित्रांना म्हणजे तुमच्यासारखे भूत ना? हो. अच्छा, आणि अजून काय करता तिकडे? काही नाही, इकडे तिकडे फिरतो, पिक्चर वगैरे बघतो. पिक्चर बघता? तिकीट काढता का फुकटच? त्यावर तो व्यक्ती
गंभीर आवाजात म्हणतो, तुला माझं बोलणं खरं वाटत नाही आहे ना? मस्करी वाटते ना? त्यावर तो तरुण म्हणतो, नाही नाही, खरं वाटतंय मला. तुमचं नाव राघव आहे, तुम्ही काही वर्षांपूर्वी मेले आहात आणि तुम्ही तुमच्या मित्रांना भेटायला चालले आहात आता भूतांना. सगळं खरं वाटतंय मला. मग तुला माझी भीती नाही वाटत? वाटते नाही काय? अंग कापतंय माझं भीतीने. खरंच भीती वाटते तुमची मला. त्यावर राघव थोडा अजूनच चिडतो आणि म्हणतो, तू माझ्यावर संशय घेतोयस ना? तुला वाटतंय मी भूत नाही आहे. चल, मी तुला प्रूफ करून दाखवतो. माग, काय प्रूफ मागतोस? त्यावर तो तरुण थोडा रागात म्हणतो, अच्छा, प्रूफ करणार तुम्ही? ठीक आहे, प्रूफ करा. गायब होऊन दाखवा. काय? गायब होऊन दाखवा. तुला कोणी सांगितलं की भूतांना गायब होता येतं? राघव, एवढी साधी गोष्ट तर सर्वांनाच माहीत असते की भूतं गायब होऊ शकतात. माहीत असते नाही, लोकांना असं वाटतं की भूतं गायब होऊ शकतात. प्रत्यक्षात मृत्यूनंतर काय असतं हे कोणालाही माहीत नसतं. अच्छा, तुम्ही तर भूत आहात ना, तुम्हाला माहीत असेल काय असतं मृत्यूनंतर. स्वर्ग, नरक, काय असतं? मृत्यूनंतर एक प्रवास असतो. प्रवास, पुन्हा जन्म घेण्याचा प्रवास. मी हे आत्ता त्याच प्रवासामध्ये आहे. राघवचे ते बोलणे ऐकून आता त्या तरुणाचे मन चलबिचल होऊ लागते आणि तो इरिटेट होऊन त्याला म्हणतो, मुंबईपर्यंत जातोय, तुम्हाला कुठे जायचं ते सांगा. हो चालेल ना, मुंबईच्या अलीकडे जे एक कब्रिस्तान आहे ना, तिथे सोडलंच तरी चालेल. तिथे माझे मित्र भेटतील मला. बस करा यार राघव, किती वेळ तीच मस्करी करणार? एका लिमिटपर्यंत मस्करी चांगली वाटते, नंतर बोर करू लाग, आणि तुम्ही आता बोर करताय मला. त्यावर राघव म्हणतो, अच्छा, समजलं मला. तुला आता माझी भीती वाटायला लागली आहे ना? काय? तुमची भीती? एक्सक्यूज मी कोणालाही घाबरत नाही. अशा फालतू मस्करी मला असंही आवडत नाही. तरी तुम्हाला बऱ्याच वेळेस एंटरटेन करतोय मी. ठीक आहे, सो प्लीज शट अप नाव. त्यावर राघव म्हणतो, तुझं मन मानत आहे की मी जे सगळं बोलतोय ते खरं आहे, बरोबर ना? माझं मन काही नाही मानत आहे, माझं डोकं हे विचारतं की तुम्ही फालतू मस्करी का करताय प्रत्येक वेळी. बस करा आता प्लीज. तेवढ्यात राघव त्या तरुणाच्या हातावर हात ठेवतो आणि त्याला थंडगार स्पर्श होतो. त्या तरुणाच्या हातावर रक्ताचे डाग पडतात. तो तरुण चिडतो आणि रागातच विचारतो, हे काय काय आहे? आणि त्याचा पारा चढू लागतो. तो राघवाला म्हणतो, आत्ताच्या आत्ता गाडीतनं खाली उतरा. काय फालतू मस्करी लागली गव्हाची? मूर्ख वाटतोय का तुम्हाला मी? त्यावर राघव म्हणतो, असं करू नका. छातीमध्ये चाकू लागला होता खूप खोलपर्यंत, त्याचंच रक्त आहे. आत्ताच्या आत्ता खाली उतरा. अजिबात फालतू मस्करी नको आहे मला आता, नाहीतर लाथा मारून बाहेर काढेन तुम्हाला. तरीही राघव गाडीतनं उतरत नाही. तसा तो तरुण कारचा दरवाजा उघडतो आणि राघवच्या बाजूने येऊन दरवाजा उघडून त्याला गाडीतून धक्के मारून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात राघव म्हणतो, हे हे हे, इट्स अ प्रँक. मी एक यूट्यूबर आहे, प्रँक करत होतो यासोबत. हे बघ, बॅगमध्ये कॅमेरा ठेवलेला आहे. मागून माझा मित्र येतो आहे, तो फॉलो करतो आहे आपल्याला. काय? यूट्यूबर? प्रँक? मूर्ख आहात का तुम्ही? असं म्हणून तो तरुण हसायला लागतो. अरे यार, खरंच मी आजपर्यंत या ट्रिकने एवढ्या लोकांना मूर्ख बनवलं आहे, पण तू एक सेकंदही घाबरला नाहीस. कसं काय केलंस तू हे? त्यावर तो तरुण म्हणतो, कारण मला माहीत होतं तुम्ही भूत नाही आहे. तुला कसं माहीत? कारण मी स्वतःच भूत आहे. हे कमॉन यार अमर, आता तू नको सुरू होऊन जाऊ. राघव, मी भूत आहे. तेवढ्यात तो आपल्या डोळ्यावर हिरव्या वेळेचा चढवलेला चष्मा काढतो आणि राघवला दिसते की अमरला डोळेच नाही आहेत. डोळ्याच्या जागी फक्त 2 रिकाम्या खोबण्या होत्या. राघवच्या चेहऱ्याच्या जवळ चेहरा आणून तो त्याला म्हणतो, तुला वाटतं ना की भूतं गायब होऊ शकत नाहीत? तर बघ, भूतं गायब
होतात असं म्हणून एका क्षणात अमर राघवच्या डोळ्यासमोरून अदृश्य होऊन जातो. राघवचे डोळे विस्फारलेले तसेच उघडे राहतात. त्याच्या डोळ्यातून रक्त बाहेर येतं आणि हृदयविकाराच्या एका तीव्र झटक्यासरशी राघवचा प्राण निघून जातो. जेव्हा राघवचा मित्र त्या कारला फॉलो करत करत पुढे येतो तेव्हा त्याला ती कार तिथे एका ठिकाणी बंद पडलेली दिसते. तिथे जाऊन पाहतो तर काय, राघवने या जगाचा केव्हाच निरोप घेतला होता आणि त्याचे विस्फारलेले डोळे साक्ष देत होते की मृत्यूआधी त्याने काहीतरी खूप भयानक पाहिलं आहे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण शोध रहस्याचा चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. धन्यवाद.